Check. चला तर मंडळी आपण चौथ्या पर्वाचा महाबळेश्वर प्रीमियर लीगचा पारितोषिक वितरण सोहळ्याला सुरुवातच करणार आहोत. मात्र त्या अगोदर या चौथ्या पर्वामध्ये आपल्याला 16 संघांचा समावेश पाहायला मिळाला. जे प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती करेन आपण प्रेझेंटेशन बॉक्स समोर या आणि थोडी शांतता राखा. चारही संघांना विनंती असेल आपण समोर या. समर्थक संघ मालक आपण समोर या. सर्वांना विनंती असेल थोडी शांतता राखा. आपण सर्व संघ मालकांचा या ठिकाणी सन्मान करणार आहोत. कारण हे संघ मालक नसते तर ही स्पर्धा इतक्या मोठ्या लेवलची आपल्याला करता आली नसती. एकदा सर्व संघ मालकांसाठी जोरदार टाळ्या मंडळी. 16 संघांना ज्यांनी पुरस्कृत केलं त्या सर्व संघ मालकांचा आम्ही महाबळेश्वर क्रिकेट बोर्डाच्या वतीनं महाबळेश्वर प्रीमियर लीगचा या मॅनेजमेंट टीमच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करत आहोत. RD11 या संघाचे पुरस्कर्ते रोहितजी ढेबे साहेब यांना मी विनंती करेन की आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. आपला या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यात येईल. RD11 पुरस्कर्ते रोहितजी ढेबे साहेब या आपण मंचावरती आपला या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यात येईल. आमच्या बोर्डाचे व्हाईस प्रेसिडेंट विजयजी साळवी साहेब यांच्या शुभेच्छा आम्ही हा त्यांचा सन्मान करणार आहोत. सुतार कन्स्ट्रक्शनचे ओनर समीरजी सुतार साहेब यांना मी विनंती करेन ज्यांनी सुतार कन्स्ट्रक्शन या संघाला पुरस्कृत केलं होतं. समीरजी सुतार साहेब आपण उपस्थित असाल तर या. त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. 16 संघांना आपण बघितलं या संपूर्ण स्पर्धेमध्ये. सुतार कन्स्ट्रक्शन एक चांगला संघ होता पण जरूर सुपर 4 पर्यंत मजल मारता आली नाही. या चौथ्या पर्वामध्ये सुतार कन्स्ट्रक्शन या नावाने आपल्याला समीरजी सुतार साहेबांचा संघ पाहायला मिळाला. सो आदरणीय समीरजी सुतार साहेब आपलं मनपूर्वक आभार. यानंतर मी विनंती करेन खुशी 11 ज्या संघाने या स्पर्धेचं टायटल जिंकलं अर्थातच आदरणीय हेमंतजी शिंदे साहेब यांच्या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. हेमंतजी शिंदे आणि त्याचबरोबर अजयजी बावळेकर साहेब हे दोन पुरस्कर्ते होते खुशी 11 या दोन्ही पुरस्कर्त्यांचा आम्ही व्हाईस प्रेसिडेंट विजयजी सावे साहेब यांच्या शुभेच्छा सन्मान करत आहोत. त्यानंतर स्वराज 11 पुरस्कर्ते संतोषजी शिंदे साहेब अर्थातच आबांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. मी आबांना विनंती करेन की आपण मंचावरती या. तौसिफ मानकर कॅप्टन स्वराज 11. सो आबा या ठिकाणी उपस्थित नाहीत त्यामुळे आपण त्यांचा सन्मान करतोय. त्यानंतर पॉकेट कॉर्नरचे पुरस्कर्ते मुक्तारशी महापुळे साहेब यांच्या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. मी मुक्तारशी यांना विनंती करेन की आपण मंचावरती या. पॉकेट कॉर्नर हा संघ आपल्याला पाहायला मिळाला सुपर 8 मोझमचे नालबन या संघाला लीड करत होते. त्यानंतर इंडियन योद्धाचा संघ पाहायला मिळाला श्रीमान यश शिंदे साहेब यांच्या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. मी त्यांना विनंती करेन आपण मंचावरती या. यशजी शिंदे यांच्या ठिकाणी सन्मान होतोय. अक्षयजी वायदंडे आणि यशजी सूर्यकांत शिंदे यांनी पुरस्कृत केलेला इंडियन योद्धा संघ. त्यानंतर प्रिन्स 11 प्रिन्स पॅलेस बिलार या संघाचे पुरस्कर्ते रोहितजी बिलारे साहेब यांना विनंती करेन की आपण मंचावरती या. आपला या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. त्यानंतर कोयना वॉरियर्स हा संघ आपला उपविजेता राहिला या स्पर्धेमध्ये आणि कोयना वॉरियर्सचे पुरस्कर्ते प्रवीणजी जाधव साहेब आणि संपूर्ण मोरे बंधू या आपण या. सर्वांची नावं इथे सध्या लिहिलेली नाही. राजेशी मोरे निलेशी मोरे सर्व मी पुरस्कर्त्यांना विनंती करेन. प्रवीणजी जाधव त्याचबरोबर प्रकाशजी मोरे आणि रुपेजी सकपा या सर्व पुरस्कर्त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय ज्यांचा संघ उपविजेता राहिलाय. कोयना वॉरियर्स संपूर्ण संघ मालकांचं मनपूर्वक आभार. OMCC वॉरियर्सचा संघ पाहायला मिळाला आदरणीय अशोकजी कदम साहेब यांना विनंती करेन. OMCC वॉरियर्सला ज्यांनी पॅक केलं होतं पुरस्कर्ते पॅकर्स अशोकजी कदम उपस्थित असाल तर लगेचच या. आपला या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. त्यानंतर सह्याद्री वॉरियर्स हा संघ देखील पाहायला मिळाला आणि या संघाला ज्यांनी पुरस्कृत केलं होतं ते मनीषजी ढेबे साहेब यांचं या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. त्याचबरोबर गार्डन आईस्क्रीम हा संघ आपल्याला पाहायला मिळाला आणि गार्डन आईस्क्रीमचे ओनर अजिमजी वाईकर साहेब यांचं या ठिकाणी सन्मान होईल.
यस आपण प्रतिनिधी स्वरूपात वायकर चाचांचा या ठिकाणी सन्मान करणार आहोत. मी त्यांना विनंती करेन की आपण मंचावरती या. त्याचबरोबर फ्रेंड्स इलेव्हन हा संघ आपल्याला पाहायला मिळाला आणि फ्रेंड्स इलेव्हनचे पुरस्कार ते फहीमसे वारुनकर या. फहीमसे वारुनकर बाबा शोहेब या आपण आणि सरफराज या तिन्ही पुरस्कार दे या आपण. खूप प्रबल दावेदार होता खरं तर फ्रेंड्स इलेव्हन सेमीफायनलिस्ट होते. फ्रेंड्स इलेव्हनच्या पुरस्कर्त्यांचा मनापासून आभार. त्यानंतर जोश इलेव्हन नाकिंदा जहरजी डांगे साहेब जहरजी डांगे साहेब यांचा संघ जोश इलेव्हन नाकिंदा हा देखील एक ताकदवान संघ आपल्याला या चौथ्या पर्वामध्ये पाहायला मिळाला. सो जहीरजी डांगे साहेब यांचं मनापासून आभार. त्यानंतर महाबळेश्वर नर्सर या संघ आपल्याला पाहायला मिळाला. अमितजी बावेकर साहेब यांनी पुरस्कृत केलं होतं महाबळेश्वर नर्सर या संघाला. आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. त्याचबरोबर विजय दुर्ग या संघाचे मालक विजयजी बिरामणे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन विजय दुर्ग या संघाचे पुरस्कर्ते विजयजी बिरामणे साहेब आणि त्याचबरोबर एस एस बॅटरचे पुरस्कर्ते सचिनजी काय या आपण मंचावरती आपल्या या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. सो सर्व पुरस्कर्त्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करत आहोत. त्याचबरोबर ज्या ज्या स्पॉन्सर्डने या स्पर्धेमध्ये आम्हाला मुलाचं सहकार्य केलं त्यामध्ये खास करून सह्याद्री फूड प्रोडक्ट्सचे प्रोप्रायटर फ्रुजॉयचे हेल्दी ज्यूस ज्यांनी आम्हाला प्रत्येक प्लेअर ऑफ द मॅचसाठी दिले. स्क्रीनवरती सध्या तुम्हाला हे गिफ्ट हॅम्पर पाहायला मिळते जे आपण पोस्ट मॅच प्रेझेंटेशनमध्ये प्रत्येक सामनावीरच्या खेळाडूला देत होतो. ते ओनर आदरणीय रुपेजी चिंचकर साहेब युवा उद्योजक हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन आपण मंचावरती आपला या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. रुपेशजी चिंचकर साहेब प्रत्येक प्लेअर ऑफ द मॅच साठी ज्यांनी आपल्याला फ्रुजॉयचे हेल्दी ज्यूस स्पॉन्सर्ड केलेले आहेत. त्यानंतर अमित ऍग्रोचे आदरणीय अक्षयजी दानवले साहेब यांनाही विनंती असेल आपण मंचावरती आपला या ठिकाणी सन्मान होईल. अमित ऍग्रोचे अक्षयजी दानवले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. ॲडव्होकेट संतोषजी मोरे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होईल. ॲडव्होकेट संतोषजी मोरे साहेबांना देखील मी विनंती करेन की आपण मंचावरती या. विजयजी सावी साहेब महाबळेश्वर क्रिकेट बोर्डाचे उपाध्यक्ष यांच्या शुभेच्छा आपण त्यांचा सन्मान करतो आहे. त्यानंतर के एस केचे अनिलजी गायकवाड आणि सिद्धार्थजी सकपा सपका नितीनजी गायकवाड या यांनाही विनंती असेल. अनिलजी गायकवाड नितीनजी गायकवाड सिद्धार्थजी सपका के एस के यांना विनंती असेल आपण मनसावरती आपला या ठिकाणी सन्मान होईल. त्याचबरोबर प्रकाश वागदरे साहेब जे पी फूडचे ओनर आदरणीय प्रकाशजी वागदरे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी त्यांनाही विनंती करेन की आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. अमित ॲग्रोचे प्रोप्रायटर अक्षयजी दानवले साहेबांना देखील विनंती असेल की आपणही मंचावर द्या. सह्याद्री हॉटेलचे प्रोप्रायटर सचिन शिवतेकर साहेब यांना विनंती असेल आपण मंचावर द्या आपला या ठिकाणी सन्मान होईल. सह्याद्री हॉटेलचे प्रोप्रायटर आदरणीय सचिन शिवतेकर साहेब यांना विनंती असेल की आपण मंचावर द्या. ज्यांनी आमचा आवाज पोहोचवला तुमच्यापर्यंत आणि अफलातून अशी गाणी ज्यांच्याद्वारे तुम्ही ऐकली असे आमचे डीजे ऑपरेटर रुपाली कलेक्शनचे प्रोप्रायटर अभिजित दादा जाधव यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. मी दादांना विनंती करेन की आपण मंचावरती या. व्हाईस प्रेसिडेंट विजयजी सावी साहेब यांच्या शुभेच्छा आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. थँक्यू सो मच ज्यांच्यामुळे आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला. गेले 9 दिवस आमच्या आवाजाची काळजी ज्यांनी घेतली अभिजित दादा आपलं मनपूर्वक आभार. त्यानंतर आमचे दोन्ही जे पी फूडचे मालक प्रोप्रायटर आदरणीय ज्योतिताई वागदरे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन की आपण मनसावरती आपला या ठिकाणी सन्मान होईल.
त्यांचं नुकतंच आगमन झालं या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा प्रसंगी. ज्योतिताई वाघेधरे मॅडमांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. आपली उपस्थिती आम्हाला प्रार्थना होती, आपण उपस्थित राहिला त्याबद्दल महाबळेश्वर क्रिकेट बोर्डाच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार. हेल्वे हॉटेलचे मालक आदरणीय बिलालजी वारुणकर साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांनाही विनंती करेन की आपण मंचावरती या. त्याचबरोबर जनरेटरची व्यवस्था ज्यांनी आम्हाला केली ते गणेशजी शिंदे साहेब यांना विनंती असेल, आपण मंचावरती या. जनरेटरची व्यवस्था ज्यांनी आम्हाला केली ते गणेशजी शिंदे साहेब, आपण मंचावरती या. त्याचबरोबर ट्रान्सपोर्टची व्यवस्था ज्यांनी आम्हाला केली ते परवेशभाई शेख यांनाही विनंती असेल. मॅनेजमेंट टीममध्ये ज्यांचा महत्त्वाचा वाटा होता परवेशभाई शेख या पण. त्याचबरोबर साई इन्फोनेटचे मालक इतक्या घनदाट जंगलामधून ज्यांनी खरं तर इथपर्यंत इंटरनेटची वायर आणली आणि घर बसल्या आपल्या प्रेक्षकांना आनंद दिला, आम्हाला इथे ज्यांनी बोलवलं आणि त्यांच्या आमंत्रणाखातीरच आम्ही इथे आलो आहोत, ऋषभदादा खरात यांना विनंती असेल. या दादा आपण या, जरूर आपण स्पर्धेचे मॅनेजमेंटच्या घटकात पण तुमच्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलो. संपूर्ण मॅनेजमेंट टीम आणि ऋषभदादा खरात यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करत आहोत. नवनाथ त्यांचे प्रतिनिधी जरूर यांचे आम्ही आभार व्यक्त करत आहोत. पीच क्युरेटर आमचे सुनीलजी बिरामदे आणि त्याचबरोबर इर्षादजी वारुणकर या आमच्या दोन्ही मॅनेजमेंट टीम मेंबर्सना मी विनंती करेन. आमचे पीच क्युरेटर या आपण मंचावरती. महाबळेश्वर क्रिकेटचा बाहुबली सर्वात महागडा खेळाडू ज्याने खेळपट्टीची काळजी घेतली, खेळपट्टी ज्याने बनवली आणि इर्षादजी वारुणकर या आपण. आपण या इर्षादजी वारुणकर या सुनील दादा आपण या मंचावरती, कारण खेळपट्टी गेल्या 9 दिवसाची खेळपट्टी आपण बघितली. 2 ते 3 दिवसांमध्ये थोडी खराब झाली होती पण त्यानंतर पुन्हा एकदा तितकीच तिची काळजी घेतली, तिला पुन्हा एकदा बनवण्यात आली. आमच्या दोन्ही पेज क्युरेटरचं मनापासून आभार. फॉरेस्ट आमच्या डिपार्टमेंटचे अधिकारी आदरणीय अभिनंदन सावंत साहेब मी यांना विनंती करेन की आपण मंचावरती या, आपला या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. कारण महाबळेश्वरचे पोलो ग्राउंड फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर येतं, त्यांचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करत आहोत. त्याचबरोबर गौरीश फॉरेस्ट स्ट्रीटचे रमेशजी ढेबे साहेब ज्यांच्याकडून सुपर 8 पासून तर मेगा फायनलचा मॅचपर्यंत प्रत्येक षटकारासाठी 100 रुपयांचं पारितोषिक होतं. सो मी त्यांनाही विनंती करेन, आपण मंचावर द्या. येस इम्रानजी वारुणकर ऑन बिहाफ त्यांचे प्रतिनिधी आपण उपस्थित आहात. या नाहीयेत सो त्याचबरोबर आमचे गोविंद मिल्क एजन्सीचे प्रोप्रायटर रमेशजी घाडगे साहेब यांना विनंती असेल, आपण मंचावर द्या. या संपूर्ण ॲडव्हर्टायझिंग बोर्ड तुम्हाला पाहायला मिळतात क्रीडांगणाच्या सभोवताली आणि दररोज आमच्यासाठी लस्सी ताक जे प्रोव्हाइड करायचं आमच्या मॅनेजमेंट टीमसाठी. सो अधिकृत विक्रेते गोविंद मिल्क एजन्सीचे महाबळेश्वरचे रमेशजी घाडगे साहेब आपल्याही मनापासून आभार. त्याचबरोबर गेल्या 9 दिवसांमध्ये ज्यांनी मैदानाच्या आतमध्ये उभे राहून योग्य ते निर्णय दिले, कोणत्याही संघावरती अन्याय होणार नाही असे MCA मान्यता प्राप्त आमचे दोन्ही अंपायर्स SP पॅनलचे हे दोन्ही अंपायर्स आहेत, नामवंत अंपायर्स आहेत. महाराष्ट्रभर संपूर्ण टूर करत असताना बऱ्याचशा नामवंत स्पर्धांमध्ये आजवर ज्यांनी खरं तर अंपायरिंग केलेले स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक असेल, सुप्रीमो असेल, नुकतीच पार पडलेली ग्रामीण बिग बॅश धमाका असेल जो 70-70 द्वारे आपल्याला पाहायला मिळाला, मी आमच्या दोन्ही अंपायर्सचं मनपूर्वक इथे स्वागत करेन. नामवंत क्रिकेटपटू खरं तर त्रिशूल सारख्या नामवंत संघासाठी जे खेळलेले आहेत आणि आजही जे अंपायरिंग करतात, डोंबिवलीचे प्रसाद सहस्रबुद्धे सर आणि प्रेस 1980 आणि 90 चं दशक गाजवून सोडलेला संघ तो म्हणजेच मुंबईचा, आणि मी रमाकांतजी पवार सर एक प्रसिद्ध विकेट किपर म्हणून आजही ज्यांची ख्याती आहे पण आज या स्पर्धेमध्ये ज्यांना आपण अंपायरिंगच्या भूमिकेमध्ये बघितलं, रमाकांत पवार सर प्रसाद सहस्रबुद्धे सर दोघेही मंचावरती उपस्थित आहेत आणि जरूर ते मनोगत व्यक्त करतात कारण महाबळेश्वरकरांचं प्रेम न विसरण्यासारखे गेल्या 9 दिवसांमध्ये. सुप्रसाद सर आज जरूर बोलणार आहेत. हॅलो, जसं करण आणि विशाल बोलत होतो की गेले 9 दिवस आम्हाला असं वाटत होतं की आम्ही इथे सेलिब्रिटीज आहोत, गेल्या 10 वर्षापासून आम्ही अख्खा महाराष्ट्र फिरतो पण इथे मिळालेलं प्रेम म्हणजे प्रत्येक गोष्टीची काळजी, सकाळी उठल्यापासून नाश्ता ते रात्रीच्या जेवणापर्यंत हे प्रत्येक हे ऑटो मोडवर होतं, म्हणजे आम्हाला कधीच कोणाला सांगायला लागलं नाही की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे,
एवढं प्रेम हे मी पहिल्यांदाच माझ्या करिअरमध्ये मला या महाबळेश्वरमध्ये मिळालेलं आहे, त्यासाठी मी महाबळेश्वरचा खूप धन्यवाद आहे. आणि मी स्पेशली बोलणार आहे आमचा राज आणि साहिलबद्दल, कारण का टेनिस क्रिकेट वाहिनी ही पहिली वाहिनी होती ज्यांनी या क्रिकेटला पुढे आणलं. त्यांच्यामध्ये एक कॅमेरामॅन होता शाहरुख म्हणून, मी त्यालाही पाहिला आहे. पण आता मी तेजसला बोललो की राज आणि साहिल त्याच्यापेक्षाही अचूक बॉल पकडतात. त्यांचे बॉल पकडण्याची खूपच खूपच एकाचं वय 19 आहे, एकाचं वय 21 आहे. त्यांच्यापुढे खूपच मोठी जबाबदारी तेजसनी दिली आणि ती प्रत्येकपणे तेजस हा पाहत असतो. थँक्स तेजस आणि थँक्स महाबळेश्वरच्या प्रत्येक कोर कमिटी मेंबर्सना. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू सो मच सर, थँक्यू सो मच. आणि त्याचबरोबर ही स्पर्धा लाईव्ह तर तुम्ही बघितलीच, यानंतर पुढच्या हजारो वर्षांमध्ये देखील तुम्हाला यूट्यूबवरती कधीही पाहायला मिळेल. महाबळेश्वर प्रीमियर लीग 2024 चौथं पर्व टाईप केल्यानंतर ही स्पर्धा तुमच्या समोर असेल. आणि ही सर्व लाईव्ह स्ट्रीमिंग ज्यांनी केली या स्पर्धेची, ते ग्रामीण टेनिस क्रिकेट .in चे फाउंडर टेक्निकल एक्सपर्ट तेजसजी भोईर यांना ही विनंती केली की आपण मंचावरती या. आणि त्यांची टीम संपूर्ण याच्यामध्ये साहिल आणि राज, साहिलला आपण इन्व्हाइट करतोय कारण तेजस सध्या ऑपरेटिंग करत आहेत. सो साहिल आणि राज आणि तेजस भोईर यांच्यासाठी एकदा जोरदार टाय मंडळी, कारण गेल्या 7 ते 8 वर्षानंतर 2024 मध्ये चौथ्या पर्वामध्ये ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट करण्यात आली, थेट प्रक्षेपण करण्यात आलं या स्पर्धेचं. सो आमचा कॅमेरामॅन सर साहिल राज आणि त्याचबरोबर तेजस मनापासून आभार. यानंतर ज्यांनी आमच्या दररोज डिनरची व्यवस्था केली ते स्वामी समर्थ भोजनालयाचे मालक गोविंद दादा अर्थातच बाबूदादा वाघ यांचे आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. मी पुन्हा एकदा व्हाईस प्रेसिडेंट साहेबांना विनंती करेन. अन्नदाता सुखी भवा, थँक्यू सो मच, आमच्या डिनरची काळजी आपण घेतली. येस, त्याचबरोबर गेल्या 9 दिवसांमध्ये ज्यांच्या शुभवाणीमधून आपण सुंदर असं समालोचन ऐकलं आणि बरेच जण असे भेटले देखील की खूप छान समालोचन, खूप छान समालोचन. जिथे जायचो, कोणत्याही स्टॉलवरती असेल, रस्त्याने जाताना कोणी हाक मारायचा, अरे कॉमेंटेटर या काहीतरी खाऊन जा, या काहीतरी खाऊन जा. जसं प्रसाद सरांनी म्हटलं की एखाद्या सेलिब्रिटीप्रमाणे महाबळेश्वरमध्ये आम्हाला गेल्या 9 दिवसांमध्ये वागणूक मिळाली. महाबळेश्वरकरांचं प्रेम नेहमीच आमच्या हृदयाच्या कप्प्यात एका स्वीट गोड फोल्डरमध्ये आम्ही सेव्ह करून ठेवू. सो विशालजी पाटील, मी यांना विनंती करेन, व्हॉइस ऑफ भिवंडी. गेल्या 2 ते 3 वर्षांमध्ये या समालोचकाने खूप उंच भरारी घेतलेले समालोचन क्षेत्रामध्ये आमचे जवळचे मित्र विशालजी पाटील यांचा मी मनापासून आभार व्यक्त करू. थँक्यू सो मच. आणि त्याचबरोबर आता लगेचच आपण या स्पर्धेचा त्यानंतर आपण शुभ सन्मान करूया. गेले 9 दिवस ज्याने खऱ्या अर्थाने भरपूर चांगले समालोचन MPL 2024 मध्ये केलं. व्हॉइस ऑफ डोंबिवली करंजी काळन सरांचा शुभ सन्मान दरवाणीनं केला जातो आणि यावर्षी स्वर्गीय रतनबुवा पाटील चषकाचे देखील ते भाग होते. अतिशय चांगलं समालोचन त्यांनी केलं आणि यानंतर आपण पुढील प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनीकडे वळूया. थँक्यू सो मच मंडळी. आता सर्व मान्यवरांचा ज्यांचं ज्यांचं योगदान होतं त्यांचं आपण त्यांचा सन्मान केलेलाच आहे. कोणाचा बाकी राहिला असेल तर आमच्या मॅनेजमेंट टीमकडून मी दिलगिरी व्यक्त करेन. लगेचच आपण वळूयात या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळ्याकडे. मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार देण्याअगोदर एक कॅश प्राईज होतं जे सुनील बिरामनेच्या विकेटसाठी होतं. गोलंदाज कोयना वॉरियर्सचे स्वप्नील यांच्यासाठी. स्वप्नील आपण या. आता जे RK इलेक्ट्रिक्सचे मालक राहुल जी यांच्याकडून ते पारितोषिक होतं. या, मी जावेद भाईना विनंती करेन, गोविंद दादांना विनंती असेल आपल्या शुभस्य आपण या पारितोषिकाचं वितरण करावं. हरकत नाही, सामना गमवावा लागला पण एका विकेटने समोरच्या टीमला घाम पोडला होता स्वप्नीलने. स्वप्नीलचं अभिनंदन. पहिलं पारितोषिक अर्थातच मेगा फायनलचा मॅन ऑफ द मॅच. 2 बॉलमध्ये 9 धावांची गरज होती आणि 2 मोठे फटके खेचून एका चेंडूमध्ये 5 ची गरज असताना गोल्डन षटका ठोकणारा खुश इलेव्हनचा कर्णधार अजय शिंदे फायनलचा मॅन ऑफ द मॅच. जोरदार टायने आपण त्याचं स्वागत करूयात. मी आमचे मॅनेजमेंट कमिटी मेंबर तौसिफजी मानकर यांना विनंती करेन की आपल्या शुभस्य आपण अजय शिंदेला सामनावीरचा पुरस्कार प्रदान करावा. हार्दिक अभिनंदन. 2 चेंडू 9 गरज असताना 2ही मोठे फटके. अजय शिंदे माझ्यासोबत आहेत. प्रथमतः अभिनंदन. जास्त वेळ नाही तितकंसं विचारणार नाही. एक प्रश्न आवर्जून असेल. फार प्रेशर होतं या मॅचमध्ये, विकेट पडले होत्या, सुनीलच्या विकेट नंतर असं वाटत होतं की कोयना वॉरियर्सने हा सामना जिंकलाय की काय, त्यामध्ये तू उभा होतास. 2 चेंडू 9 धावा,
दोन मोठे फटके खेचने अगोदर मनामध्ये एक झट काय सुरू होतं? सुनीलची विकेट पडली तिथं खरंच मी खूप प्रेशरमध्ये होतो. त्याच्यानंतर प्रवीणचे दोन डॉट, परत तीन बॉलला मला चेसेबल असं स्वतःमध्ये विश्वास होता तेवढा. पण होईल का नाही, पण तरी पण आपण ट्राय केली, चौका मारायची ट्राय केली, चक्का, आणि त्याने पण तो पण बॉलर फसलेला आहे. एक फुलटॉस भेटला, आपल्याला ट्राय करायचीच होती, करो का मरच होती, त्यामुळे ते करणं शक्य करण्याचं भाग्य होतं आपल्याला. पुन्हा एकदा तुझं अभिनंदन होता फायनलचा मॅन ऑफ द मॅच अजय शिंदे, कॅप्टन ऑफ खुशी इलेव्हन, अभिनंदन. पुढचं पारितोषिक उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या महाबळेश्वर प्रीमियर लीग 2024 चौथ्या पर्वाचा बेस्ट फिल्डर आणि हे पारितोषिक अर्थातचं सँडविच मेकर, उत्कृष्ट क्षेत्ररक्षकासाठी आपण सँडविच मेकर हे पारितोषिक देणार आहोत. आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करेन निसारभाई डोंगरे, लेजंड प्लेअर क्रिकेट कबड्डी, आणि ज्यांचा डान्सही आपल्याला पाहायला मिळाला. माणसानं कसं जगावं, निसारभाईंनं जे फायनलमध्ये आपल्यासमोर डान्सही करत होते त्यांच्यासोबतचे आपण उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचं पारितोषिक वितरण करत आहोत. जोरदार टाने स्वागत करूयात महाबळेश्वर प्रीमियर लीग 2024 चौथ्या पर्वाचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक संघ आहे RD11 आणि खेळाडू प्रसाद सालेकर. प्रसाद सालेकर राहिला या पर्वाचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, ज्याला आपण सँडविच मेकर हे पारितोषिक देत आहोत. प्रसाद आपल्या सोबत आहे, प्रथम तर अभिनंदन. कसं वाटतं आज RD11 जरूर लीग स्टेजलाच बाहेर झाले पण उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हे पारितोषिक मिळतंय? खूप छान वाटतंय. आमचा संघ जरी हरला असेल तरी आम्ही खूप प्रयत्न केले, थोडीशी मेहनत कमी पडली त्यामुळे. अभिनंदन, अभिनंदन तुझं प्रसादसाठी एकदा जोरदार टाळा. पुढचं पारितोषिक उत्कृष्ट गोलंदाज, अर्थातच हे पारितोषिक स्वरूप होम थिएटर, आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करेन सौभाग्यवती ज्योतिताई वागदर यांना. आपल्या शुभसे या पारितोषिकाचं वितरण होईल आणि त्याचबरोबर आदरणीय एकनाथजी बिरामणे साहेब यांना आपल्या शुभसे या पारितोषिकाचं वितरण होणार आहे. सौभाग्यवती ज्योतिताई वागदर आणि त्याचबरोबर आदरणीय एकनाथजी बिरामणे साहेब यांच्या शुभसे आपण या पारितोषिकाचं वितरण करूयात. उत्कृष्ट गोलंदाज महाबळेश्वर प्रीमियर लीग 2024 चौथं पर्व, ज्या गोलंदाजाने या पर्वामध्ये 9 विकेट काढले, जोरदार टायांनी स्वागत करूया संघ आहे खुशी इलेव्हन आणि खेळाडू सागर माऊसरे. सागर पार्टे, सागर पार्टे या पर्वाचा चौथ्या पर्वाचा 9 विकेट्स काढत असताना उत्कृष्ट गोलंदाज, अभिनंदन. ज्याला आपण देत आहोत होम थिएटर, आमच्या दोन्ही मान्यवरांचा आभार. होम थिएटर तर वाजणार आहे पण त्या अगोदर फलंदाजांना वाजवलंस, 9 विकेट्स काढलेस, खुशी इलेव्हन या पर्वाचा विजेता देखील आहे. कसं वाटतंय आणि तुला त्यातल्या त्याच उत्कृष्ट गोलंदाजाचं पारितोषिक काय म्हणशील? जे मी प्रामाणिकपणे सांगतो की मी एक्सपेक्ट नव्हतो करत की उत्कृष्ट गोलंदाज मी असेन, कारण या विकेटवरती गोलंदाजी करणं म्हणजे थोडं धोकादायकच आहे. आपण सगळेच पाहतो की 140 रन एका इनिंगमध्ये होतात, कधी कधी 40 रन पण होत नाहीत. प्रयत्न करत असतो आपण गोलंदाज बनून की डॉट काढूया किंवा नाही का निर्धाव चेंडू टाकता येतील तेवढे, त्याच्यानंतर डिपेंड करतं की आपल्याला रिस्पॉन्स कसा भेटतो समोरून. प्रयत्न करणं आपल्या हातात असतं, रिझल्ट आपल्या बाजूने लागला तर आपण यशस्वी असतो. दॅट्स इट. वा वा, प्रयत्नांती परमेश्वर आपण म्हणतो आणि प्रॅक्टिस मेक्स अ मॅन परफेक्ट. खूप चांगलं वक्तव्य त्याने केलं सागरचं, सागर पार्टेचं अभिनंदन, जो राहिला उत्कृष्ट गोलंदाज खुश इलेव्हनचा. पुढचं पारितोषिक उत्कृष्ट फलंदाज, या देखील पारितोषिकाचं स्वरूप होम थिएटर आहे आणि पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करेन डॉक्टर डोंगरे साहेब आणि त्याचबरोबर प्रवीण सरांना आणि आदरणीय आरिफजी सुतार साहेब. या तीनही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण उत्कृष्ट फलंदाजाचं पारितोषिक या पारितोषिकाचं वितरण करत आहोत. या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्या फलंदाजाचा बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाल्या 90 धावा, अक्षरशः गोलंदाजांवरती तुटून पडला होता. जोरदार टायांनी स्वागत करूयात महाबळेश्वर प्रीमियर लीग 2024 चौथ्या पर्वाचा उत्कृष्ट फलंदाज, संघ आहे फ्रेंड्स 11 आणि खेळाडू सोहेल चारवान.
फ्रेंड्स इलेवन ची शान सोहेल शारवा 90 धावांनी उत्कृष्ट फलंदाज महाबळेश्वर प्रीमियर लीग 2024 चा त्याला मिळत आहे होम थिएटर. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन, मान्यवरांचा आभार. खरं तर अगोदर तुला तुझं अभिनंदन, वैयक्तिक प्रश्न विचारण्या अगोदर टीम बद्दल एक विचारेन. फ्रेंड्स इलेवन या स्पर्धेचा प्रबल दावेदार होता, कारण चार फायनल सेमीफायनलिस्ट आम्हाला मिळाले तेव्हा प्रत्येक ठिकाणी चर्चा ही सुरू होती की फ्रेंड्स इलेवन तीन संघांच्या तुलनेमध्ये थोडासा वरचढ आहे, पण काय चुकलं सेमीफायनलमध्ये आणि सामना गमवावा लागला होता? काय थोडीशी मेहनत चुकली आणि बॅटिंग वगैरे ऑर्डर वगैरे काय एवढा चांगलं चाललं नाही, त्याच्यामुळे बॅटिंगमुळे आम्ही मॅच गमवलेली आहे. बॉलिंगवरनं तर मॅच आलेली होती आमच्याकडे, पण बॅटिंगवरनं गेली. 90 धावा बनवल्यास उत्कृष्ट फलंदाजाचा पारितोषिक स्वीकारतोयस. होम थिएटर मिळते, होम थिएटरवरती पहिलं गाणं कोणतं लावणार? लाव कुठलं तरी एखादं फेवरेट गाणं तर असेल ना, कोणतं लावशील? कुठलं तरी लावणार आहे, पण कोणतं लावणार ते सांगत नाही, हरकत नाही अभिनंदन. पुढचं पारितोषिक अर्थातच मालिक अबीर 2024 महाबळेश्वर प्रीमियर लीग चौथ्या पर्वाचा सर्वोत्कृष्ट खेळाडू हे पारितोषिक अर्थातच 32 इंचेस श्री स्मार्ट एलईडी टीव्ही अमित ॲग्रोचे प्रोप्रायटर आदरणीय अक्षयजी दानवले साहेब, संतोषी मोरे ॲडव्होकेट संतोषी मोरे साहेब आणि त्याचबरोबर आदरणीय अनिलजी गायकवाड साहेब KSK चे आणि KSK चे आदरणीय सिद्धार्थजी सपकाळ साहेब. या सर्व मान्यवरांना विनंती असेल आपण लगेचच या मंचावरती आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू अर्थातच मॅन ऑफ द सिरीज मालिक अबीर आपण हे पारितोषिक देणार आहोत, ज्याला मिळणार आहे 32 इंचेसची स्मार्ट LED TV. आयुबाई वारणकर यांना विनंती असेल या आपण मंचावरती. आयुबाई वारणकर आणि साकीबाई सुतार, या आदरणीय साकीबाई सुतार आपणास विनंती असेल. आपल्या शुभेच्छा, आपण या पारितोषिकाचं वितरण करत आहोत. या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्या फलंदाजाचा बॅटमधून आल्या 200 धावा, गोलंदाजी करत असताना 5 विकेट, जोरदार टायांनी स्वागत करूयात या स्पर्धेचा महाबळेश्वर प्रीमियर लीगचा चौथ्या पर्वाचा मालिकावीर संघ आहे SS बॅटर्स आणि खेळाडू सौरभ जाधव. जाधवने अक्षरशः गोलंदाजांना धुतलंच होत, 200 धावा त्याचा बॅटमधून आल्या, गोलंदाजी करत असताना 5 विकेट, SS बॅटर्सचा बॅटर सौरभ जाधव मालिकावीर 2024 चौथा पर्व MPL चा सर्वोत्कृष्ट खेळाडू, ज्याला आपण 32 इंचेसची स्मार्ट LED TV दिलेली आहे. इथेच सौरभ अभिनंदन प्रथमता, खूप चांगली बॅटिंग केलीस आय थिंक तुझ्या या पर्वामध्ये, 2 अर्धशतका मला तुझ्या बॅटमधून पाहायला मिळाली. SS बॅटर्स कुठेतरी खूप चांगला संघ होता खरं तर, सर्वोत्तम स्कोर 139 आणि आय थिंक लो स्कोर दोन्ही तुमच्या नावावरती राहिले. 2 विक्रम तुम्ही केले ज्यामध्ये 2 अर्धशतक तू झळकावलेस. बॅटिंग ऑर्डर खूप टाईट होती पण कुठेतरी चुकलं आणि या स्पर्धेमधून बाहेर व्हावं लागलं, कुठे चुकलं? आमच्या टीमचं जसं माझ्यावरती जबाबदारी होती की पॉवर प्लेमध्ये कमीत कमी 25 ते 30 रन करणे, म्हणजे याच्या व्यतिरिक्त मला वाटत होतं की संघासाठी करावं आणि ते सुद्धा मी त्या मॅचमध्ये केलं आहे. माझ्या त्या मॅचमध्ये 27 रन आहेत आणि मला मागून वाटलं की आमचा परफॉर्मन्स चांगला होईल, पण कंटिन्युअस विकेट घेत गेल्यानंतर पूर्णपणे टीम वाईफवर गेली आमची. येस येस, जरूर भावायला, क्रिकेट आहे, नाण्याच्या जो पद्धतीनं 2 बाजू असतात, हार जीत या गोष्टी आल्याच. 32 इंचेसची स्मार्ट LED TV मिळते, मालिकावीरचं पारितोषिक मिळत आहे, हे पारितोषिक कोणाला डेडिकेट करशील? पारितोषिक डेडिकेट आमच्या मामाला विशाल जाधव, त्यांनी खूप विश्वास दाखवलाय माझ्यावरती. येस येस, निश्चितपणे भाचाला घडवणारा मामा आहे, दोघेही सोबत खेळत होते SS बॅटर्स मध्ये. अभिनंदन सौरभसाठी एकदा जोरदार टाया, चौथा पर्वाचा सर्वोत्कृष्ट खेळाडू. आता वळत आपण सांगे पारितोषिकांकडे, चौथ्या क्रमांकाचा पारितोषिक आकर्षक ट्रॉफी, हे पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करेन आयुबाई खारकंडे, हेमंतजी शिंदे साहेब,
यांच्या शुभेच्छा या पारितोषिकाचं वितरण होईल आणि या चौथ्या पर्वाचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ज्याला मिळणार आहे आकर्षक ट्रॉफी एमपीएलची संघ मालक माझे नगरसेवक संतोष आबा शिंदे आणि संघनायक विजयजी सावी संघ स्वर इलेवन या जे जे खेळाडू उपस्थित आहेत या आपण तौसिफ भाई मानकर या ठिकाणी उपस्थित आहेत स्वर इलेवनचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं सो स्वर इलेवनचं आम्ही मनापासून अभिनंदन करत आहोत अभिनंदन स्वर इलेवन पुढचं पारितोषिक अर्थातच तृतीय क्रमांकाचा मानकरी तृतीय क्रमांकासाठी देखील आकर्षक ट्रॉफी आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करेन आदरणीय जावेदजी खारकंडे साहेब आदरणीय हेमंतजी शिंदे साहेब या दोन्ही मान्यवरांना आणि त्याचबरोबर गोविंदजी वाघ साहेब या आपण आपल्या शुभेच्छा या पारितोषिकाचं वितरण होईल तृतीय क्रमांकाचा मानकरी एमपीएल 2024 चौथ्या सीझनचा संघ मालक फहीमजी वारुणकर शोएबजी पन्हाळकर आणि सरफराजजी महापुले संघ फ्रेंड्स इलेवन शोएब बाबाचा लीडरशिप कॅप्टनशिप खाली आपल्याला पाहायला मिळाला तो फ्रेंड्स इलेवन फ्रेंड्स इलेवनचं मनपूर्वक अभिनंदन तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी महाबळेश्वर प्रीमियर लीगचा आता वळणार आहोत आपण उपविजेत्या पारितोषिकाकडे अर्थातच रोख रक्कम 50,000 आणि आकर्षक ट्रॉफी उपविजेत्या पदाची हे पारितोषिक देण्यासाठी मी आमच्या बोर्डाचे चेअरमन मोझमचे नालबन साहेब आणि त्याचबरोबर समजव हे पारितोषिक वितरण करण्यासाठी मी विनंती करेन ज्यांनी आम्हाला प्रत्येक मॅन ऑफ द मॅचसाठी फ्रुजॉयचे हेल्दी ज्यूस स्पॉन्सर्ड केले होते सह्याद्री फूड प्रोडक्टचे प्रोप्रायटर आदरणीय रुपेशजी चिंचकर साहेब युवा उद्योजक यांना विनंती असेल आपल्या शुभेच्छा या पारितोषिकाचं वितरण होईल आणि उपविजेत्या संघाला मिळणार आहे रोख रक्कम 50,000 मेडल आकर्षक ट्रॉफी निलेशजी मोरे राजेशजी मोरे प्रकाशजी मोरे प्रवीणजी जाधव रुपेशजी सकपा पुरस्कृत विकासजी जाधव ने लीड केलेला कोयना वॉरियर्स उपविजेता महाबळेश्वर प्रीमियर लीग 2024 चौथा पर्वाचा विकास जाधव ने दाखवून दिलं लीडरशिप काय असते नेता कसा असतो संघर्ष कसा करायचा असतो जरूर ते उपविजेते राहिले पण समोरच्या संघाला घामच पडला होता फायनलच्या मॅच मध्ये संघ इतिहासात खरं तर तुमच्या विजयाची तर नोंद होतेच पण ज्याचा संघर्षामध्ये दम असतो त्याची इतिहासात नोंद होते कोयना वॉरियर्स हे नाव देखील सुवर्ण अक्षरात लिहिण्यात येईल चौथ्या पर्वामध्ये जे उपविजेते राहिले अभिनंदन अभिनंदन संघ मालकांचं अभिनंदन त्याचबरोबर कॅप्टन विकास जाधव आणि संपूर्ण स्क्वॉड कोयना वॉरियर्स मनपूर्वक आभार दोन मिनटं वेळ झालेला आहे पण जरूर येस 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 एकच मिनटं विकास जाधवच्या पद्धतीने लढला मैदानाच्या आतमध्ये जरूर सामना क्लोज आला होता सामना गमवावा लागला तो सामना गमवल्यानंतर तुझ्या डोळ्यांमध्ये अश्रू होते हे फार कमी पाहायला मिळतात कारण क्रिकेटपती असलेली भावना क्रिकेटची असलेली जिद्द जिंकण्याची भावना घेऊन आपण जिद्दीने मैदानाच्या आतमध्ये उतरतो विजय मिळाला नाही म्हणून आपल्या डोळ्यामध्ये अश्रू आले काय सांगाल काय असेल तुमचं वक्तव्य या क्षणाला माझी मुलं ती 11 च्या 11 जणी 100% दिलेत फक्त जे नशिबात असतं ना ते होत मिळत नाही त्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्याचा विचार करायचा नाही पण आज खरं सांगू का जेव्हा आम्ही फायनल हारलो ना तेव्हा मला असं वाटलं की ह्या मुलांनी 100% दिलेत आणि फायनल ते जिंकलेत जरी यांनी खेळलं तरी फायनल ते जिंकलेत असं मला वाटतं आहे कारण की मला असं वाटायला लागलं की आज माझ्या एकाही मुलातनी 30 वर्षाचा एकही मुलगा नाही आणि मी स्वतः मी 31 वर्षाचा आहे पण एक खरं सांगू तुम्हाला आमची सगळी यंग जनरेशन होतं आणि मला इतकं भारी वाटलं ना की त्यांनी सगळ्यांनी 100% दिले आणि मी क्रिकेट बोर्डाचे खरोखर आभार मानतो कारण की आज मला जो सेटअप लावून दिला ना महाबळेश्वरचा एमपीएलचा मी चौथा रनरअप आहे चौथा मी एकमेव प्लेअर असेल की मी 4 MPL हरलो आहे मग त्याचं खूपच दुःख आहे पण मी ह्याच्यानंतर 5व्या पर्वाला खूप प्रयत्न करेन निश्चित मला मिस्टर इंडिया मूवीमधले गाणं आठवलं
जिंदगी की यही रीत है, हार के बाद जीत है भावा, असा संघर्ष करत रहा, विजय तुला नक्की मिळेल. पाचवा पर्वा साठी शुभेच्छा विकासी जाधव. आणि अर्थातच महाबळेश्वर प्रीमियर लीग 2024 चौथ्या पर्वाचा विजेता संघ ज्याला मिळणार आहे 1,00,000 रोख पारितोषिक आणि MPL 2024 ची आकर्षक ट्रॉफी. हे पारितोषिक वितरित करण्यासाठी मी विनंती करेन आमचे महाबळेश्वर बोर्डाचे चेअरमन मोहजामचे नालबन, त्याचबरोबर संपूर्ण डायरेक्टर, या आमची संपूर्ण टीम महाबळेश्वर क्रिकेट बोर्डाची, या सर्व टीमला माझी विनंती करेन. आणि मॅप्रोने स्पॉन्सर्ड केलेली ही आकर्षक ट्रॉफी आपण ज्यांना देणार आहोत. एकदा जोरदार हटाळा हेमंजी शिंदे. खुशी हॉटेलचे प्रोप्रायटर आदरणीय हेमंजी शिंदे यांनी पुरस्कृत केलेला अजयजी शिंदेचा नेतृत्वाखाली खेळणारा खुशी 11 महाबळेश्वर प्रीमियर लीग 2024 चा चौथ्या पर्वाचा विजेता, चॅम्पियन ऑफ द चॅम्पियन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. विजेत्यांचं अभिनंदन, संपूर्ण मान्यवरांचा आम्ही आभार व्यक्त करू. चौथ्या पर्वाचा खेळ यशस्वीरित्या संपन्न झाला, ज्या ज्या मान्यवरांचं योगदान होतं त्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करेन. आणि आम्हा समालोचकांना, अंपायर्सना, लाईव्ह स्ट्रीमिंग करणाऱ्या संपूर्ण आमच्या टीमला जे महाबळेश्वरकरांनी प्रेम दिलं ते कधी न विसरण्यासारखं आहे. पुढच्या पर्वामध्ये इन्व्हाइट केलं तर जरूर आम्ही याच आनंदाने येऊ आणि ही स्पर्धा तितकीच मोठी होईल यात ही मात्र शंका नाही, कारण महाबळेश्वरमध्ये फार मोठं टॅलेंट आहे आणि हे टॅलेंट बाहेर कसं येईल याकडे देखील महाबळेश्वर क्रिकेट बोर्डाचं लक्ष आहे. आमच्या संपूर्ण बोर्डाचं मी मनापासून आभार व्यक्त करेन. अध्यक्ष मोहजामजी लालबन, व्हाईस प्रेसिडेंट विजयजी साळवी साहेब, संपूर्ण टीम, ऋषभदादा खरात यांचा मी मनापासून आभार व्यक्त करू ज्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि या चौथ्या पर्वामध्ये आम्ही या महाबळेश्वर प्रीमियर लीगचं घटक बनलो त्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमकडून, या मॅनेजमेंट टीमचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करत आहोत. कोणाचा भूलचुकीने सत्कार होणं बाकी राहिलं असेल तर आमच्या मॅनेजमेंट टीमकडून आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत. आणि पुढचं पाचवं पर्व इतक्याच मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि मोठ्या काहीतरी नाविन्यपूर्ण गोष्टी घेऊन तुमच्या समोर